डीडीएस बिल्डकॉन मुंबई आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास सिंधुदुर्ग वासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर। कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर, स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी। आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ। संपर्क 8879 18 18 27। ओम साईराम। शिर्डीच्या साईबाबांचा अंगारा आणि अंगाऱ्यावर अन बाबांवर असलेली श्रद्धा सर्वश्रुत आहे। बाबांचा अंगारा फक्त शिर्डीत मिळतो, पण हाच अंगारा आता कणकवलीतील साईभक्त विशाल कामत यांच्या किराणा दुकानामध्ये उपलब्ध आहे। बाबांचा आशीर्वाद या अंगाऱ्याच्या रूपानं प्रत्येकाच्या घराघरात पोचावा या एकमेव उद्देशानं हा अंगारा सर्वांना उपलब्ध करून देत असल्याची माहिती विशाल कामत यांनी कोकणशाहीशी बोलताना व्यक्त केली आहे। ओम साईराम। शिर्डी साईबाबा संस्थान येथे जो आपल्याला साईबाबांची उदी म्हणजे अंगारा जो मिळत असतो तो प्रत्येक वेळी आपल्याला दर्शन घेतल्यानंतर एक उदीचं पाकिट मिळतं। लोकांना पाहिजे असतो पण तो मिळू शकत नाही, कारण पब्लिक आहे तेवढंच असतं, भक्तगण तेवढेच असतात। पण आपल्याकडे मोफत अंगारा उपलब्ध आहे, आपण केव्हाही येऊन तो अंगारा आमच्या दुकानातून घेऊन जाऊ शकता। ओम साईराम। त्या उदीची एक महत्त्व सांगतो तुम्हाला। आम्ही एकदा देवगडमध्ये एका साईबाबांच्या पादुकांच्या आमंत्रणाबद्दल आम्ही गेलो होतो, दर्शन सोहळा होता कणकवलीमध्ये, आणि त्यावेळी एका महिलेची तब्येत बिघडली। एक साईभक्त मित्र आहेत आमचे, त्यांच्या आईची तब्येत बिघडली आणि एकदम म्हणजे ते अंग थंडगारच पडलेलं होतं। आणि त्यावेळी माझ्या खिशामध्ये उदी होती, ती मी त्या मित्राला दिली। म्हटलं एक काम कर, एक आईच्या तोंडामध्ये थोडी उदी घाल, म्हटलं बरं होईल। आणि तसंच झाला, बाबांचा चमत्कार झाला। अर्ध्या तासात ती बाई होती तशी, ती माऊली होती तशी झाली। आणि म्हणजे आम्हाला सुद्धा तो धक्का बसला की बाबांनी किती पटकन आम्हाला त्याचा रिझल्ट दिला। सीताराज परब, कोकणशाही, कणकवली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।